सध्या राज्याच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होतीय. विरोधी पक्षनेते अजित पवार अधिवेशन स्थळी पोहोचलेले आहेत. आमदार रोहित पवार सुद्धा आहेत. महापुरुषांचं कार्यकर्तृत्व सांगणाऱ्या पुस्तकाचं रोहित पवार यांच्याकडनं वाटप केलं जात आहे. या अधिवेशनादरम्यान सीमावादाच्या मुद्द्यासह महापुरुषांचा अवमान करणारी सत्ताधाऱ्यांकडनं आलेली विधानं सुद्धा तितकीच चर्चेत असतील. या मुद्द्यांसह राज्यभरातले काही आर्थिक सामाजिक मुद्दे आणि विशेष करून विदर्भातले मुद्दे सभागृहात आम्ही उपस्थित करू असं विरोधकांनी सांगितलंय. राजू सोनवणे आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. राजू, इथे नेमकं काय सुरू आहे? काही पुस्तकं दिसतात, अजित पवार आहेत, रोहित पवार आहेत, गुलाबाचं फूल सुद्धा हातात आहे. सुरू काय नेमकं? अगदी पाहतो आपण, राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार आणि इतर आमदार जे आहेत ते उपस्थित आहे आणि विधान भवनातून आमदार मंत्री येत असताना त्यांना महापुरुषांची पुस्तकं भेट दिली जातात. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पुस्तक असेल, महात्मा ज्योतिराव फुलेंचं पुस्तक असेल, अहिल्याबाई होळकरांचं असेल, किंवा अगदी शिवाजी कोण होता हे पुस्तक जे आहे, ही सगळी पुस्तकं जे आहे ते आमदारांना वाटप करताना पाहायला मिळतात. कुठेतरी भाजपच्या नेत्यांकडून वारंवार जो आहे तो महापुरुषांचा अवमान होतोय आणि या नेत्यांना महापुरुषांची माहिती मिळावा यासाठीही आम्ही पुस्तकं वाटत आहोत असं रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे. एक प्रकारे जे आहे ते राष्ट्रवादीचे सगळेच आमदार जे आहेत त्यांना इथे उभे राहिलेले आहेत आणि येणाऱ्या प्रत्येक आमदाराला आणि मंत्र्यांना जे आहे ती ही पुस्तकं आणि गुलाबाचं फूल भेट देताना पाहायला मिळतात. हे सगळं होत असताना आता कुठेतरी पाहिलं आपण की या राष्ट्रवादीच्या आमदारांच्या हातून जे आहे ती पुस्तकं संजय कुटे जे भाजपचे आमदार आहे यांनी घेतले आणि अजित पवार जे आहे ते विधान भवनात दाखल होतात त्यांना सुद्धा भेट दिलेली आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे कुठेतरी राष्ट्रवादीच्या आमदारांनी जे आहे ती महापुरुषांची पुस्तकं वाटप करून जे आहे ते भाजपवरती कुरकुरी करण्याचा जो आहे तो प्रयत्न केला आपल्याला पाहायला मिळतोय. धन्यवाद राजू या सगळ्या माहितीबद्दल. महापुरुषांबाबत होणाऱ्या अवमानजनक वक्तव्याचा एक प्रकारे अनोखा निषेध राष्ट्रवादीकडनं नोंदवला जातोय. राष्ट्रवादीच्या आमदारांनी अधिवेशनासाठी येणाऱ्या प्रत्येक आमदार आणि मंत्र्यांना महापुरुषांचं कार्यकर्तृत्व सांगणारी पुस्तकं भेट दिली आहेत आणि या संदर्भात राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवारांची प्रतिक्रिया पाहूया. हिवाळी अधिवेशनाचा आज पहिला दिवस आहे. आमदार रोहित पवार आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, आज पहिला दिवस आहे, खरं तर 2 वर्षानंतर नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन होत आहे. नाही, आहे ना, 2 वर्षानंतर होत आहे. त्याच्यामध्ये करोना असल्यामुळे अनेक अडचणी त्या ठिकाणी होत्या. म्हणजे पहिलं अधिवेशन तर झालं होतं, ते इथंच झालं होतं, आम्ही आलो होतो आणि परत एकदा इथे येत असताना नक्कीच त्या गोष्टीचा आनंद आम्हा सर्वांना आहे आणि अपेक्षा अशी आहे की अधिवेशनामध्ये योग्य पद्धतीची चर्चा व्हावी, त्याच्यामध्ये सगळ्यांना बोलण्याची संधी द्यावी आणि बोलत असताना आज समाजापुढं लोकांपुढे जे काही महत्त्वाचे विषय आहेत, ज्या काही अडचणी आहेत, त्याच्यामध्ये शेतकरी असू द्या, ग्रामीण शहरी भाग असू द्या, युवा असू द्या, सगळ्यांवर चर्चा त्या ठिकाणी झाली पाहिजे एवढीच अपेक्षा आमच्या सर्वांची आणि नवीन खास करून नवीन आमदारांची आहे. अनेक दिवसांपासून महापुरुषांबद्दल अवमानकारक वक्तव्य होतात, त्या पार्श्वभूमीवर तुम्ही आज काहीतरी पुस्तक वाटणार आहे, काय नेमकं? नाही, काय नाही, म्हणजे जे काही विचारवंत त्या ठिकाणी होऊन गेले आणि जे आज खूप चांगलं लिखाण करणारे आणि अभ्यास करून, म्हणजे कादंबरी मी म्हणत नाही पण इतिहासकार जे आहेत जयसिंगराव पवार साहेबांसारखे, अहा साळुंकेसारखे, त्यांनी जी काही पुस्तकं त्या ठिकाणी रेकमेंड केली आहेत ती पुस्तकं आज या ठिकाणी आणलेली आहेत आणि सर्वच, म्हणजे ज्याच्यामध्ये BJP असेल, 40 आमदार असतील, महाविकास आघाडीचे सर्व आमदार असतील, विधान परिषद विधानसभेच्या सर्व आमदारांना त्या ठिकाणी ती पुस्तकं दिली जातील आणि सगळ्यांनी वाचावी एवढंच त्या ठिकाणी आणि त्यांना आवडली तर मतदारसंघामध्ये सुद्धा त्या ठिकाणी देण्यात यावी एवढीच विनंती आम्ही सर्वजण मिळून करणार आहोत. त्याच्यामागचा उद्देश नेमका काय, कारण तुम्ही आता वाटतं ह्या अधिवेशनामध्ये? उद्देश एवढाच आहे की जे काही थोर व्यक्ती त्या ठिकाणी होऊन गेले त्यांचे जे विचार आहेत ते समाजापर्यंत लोकांपर्यंत त्या ठिकाणी जावेत यासाठी अनेक लोक प्रयत्न करत असतात. त्या प्रयत्नाला ताकद देण्यासाठी आम्ही सुद्धा एक प्रयत्न त्या ठिकाणी करत आहोत, कारण की आज जे महाराष्ट्रात चाललेलं आहे ते आमच्या पिढीसाठी आणि पुढच्या पिढीसाठी अतिशय घातक आहे आणि ती गोष्ट मनामध्ये ठेवून येत्या पिढीला कुठलीही अडचण त्या ठिकाणी होऊ नये, त्यामुळे आम्ही सर्व आमदारांनी मिळून हा एक उपक्रम हाती घेतलेला आहे. अमोल मिटकरी आपल्यासोबत आहेत. खरं तर ह्या अधिवेशनामध्ये लोकायुक्त विधेयक येणार आहे, कायदा येणार आहे, कसं बघते याकडे? आज सकाळी त्या बाबतीत वाचलं, काल पण ऐकलंय. ठीक आहे, लोकायुक्त कायद्याच्या संदर्भात जर तो कायदा येत असेल आणि जर भ्रष्टाचाराला खीळ बसत असेल तर सगळे स्वागतच करतील, विरोध करण्याचं कारण नाही. पण आता जे रोहित दादांनी सांगितलं की हे अधिवेशन महत्त्वाचं आहे शेतकऱ्यांच्या दृष्टीने, साहेब मी विदर्भाचा आहे आणि विदर्भाच्या शेतकऱ्यांचे प्रश्न फार महत्त्वाचे आहेत, ते ऐरणीवरचे प्रश्न आहेत, त्यामुळे त्या अनुषंगानं ते अधिवेशन व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. काय सांगाल तुम्ही, अधिवेशन कुठले मुद्दे असणार आहे, काय विरोधकांची स्ट्रॅटेजी आहे? नाही, मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीतले एक आमदार आहे आणि तिथल्या शिवभक्तांची अशी भावना आहे की गेले अनेक वर्ष शिवजयंतीला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री येतात,
ते यंदाही याव यावं अशी आमची सगळ्यांची भावना आहे. पण राज्यपाल जोपर्यंत जात नाही तोपर्यंत तो राग मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांबद्दल शिवभक्त म्हणून आमच्या सगळ्या लोकांचा आहे, माझाही आहे. आणि म्हणून माझी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपण तात्काळ एक स्टँड घ्यावा, राज्यपालला महाराष्ट्रातून हाकलून द्यावं, अन्यथा शिवजयंतीला शिवभक्तांच्या रोषाला आपल्याला सामोरं जावं लागेल. त्याचे पडसाद आजच्या अधिवेशनात उमटताना पाहायला मिळतील, 100% उमटणार आहे. शेवटी छत्रपती शिवाजी महाराज हा संपूर्ण हिंदुस्थानाचा राजा आहे आणि त्या राजाची अस्मिता या सगळ्या लोकांनी घाण ठेवली की काय अशी भावना आमची सगळ्यांची आहे. पाहतोय राज्यपालांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचे पडसाद जे आहे ते आजच्या अधिवेशनामध्ये उमरताना पाहायला मिळतील असं आमदारांनी म्हटलेलं आहे. त्यासोबत रोहित पवार हे जे महापुरुष आहेत त्यांची पुस्तकंसुद्धा आमदारांना वाटणार असल्याचं म्हटलेलं आहे. कॅमेरॉन अरविंद सरांजसुने, एबीपी माझा, नागपूर. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.